नमस्कार, मी आता तुम्हाला करवचं कालवण कसं बनवायचं ते दाखवते। ही करव मच्छी आहे, याला आम्ही खाटकूट बोलतात कोली भाषेमध्ये। ही मच्छी आहे ना, खूप चविष्ट लागते। तर आपण या कालवणासाठी साहित्य बघूया। कोथिंबीर घेतली, 2-3 मिरच्या, लसूण, चिंच, आलं, कोली मसाला, मीठ, हल्दी पावडर, तेल, घरगुती गरम मसाला। चला आपण सुरुवात करूया। आता याचं वाटण करून घेऊया। लसूण, आलं, चिंच, मिरची, कोथिंबीर याचं वाटण करून घेऊया। टोप घेतले, त्याच्यामध्ये तेल टाकते। हल्दी पावडर, कोली मसाला, गरम मसाला, चवीनुसार मीठ, वाटण टाकते। वाटणचं पाणी टाकते। आता मिक्स करूया। पाणी टाकते थोडंसं। मच्छी टाकूया। मिक्स करून घेऊया। रस्सा लागत असेल तेवढं पाणी टाकायचं। गॅस पेटवलाय, आता टोप ठेवते। 10 मिनिटं उकळून घेऊया। आपले 10 मिनिटं झाल्यात, झाकण काढून बघूया। कालवण आपलं रेडी आहे। कोथिंबीर टाकते। गॅस बंद करते।
करवचं आंबट आपलं तयार आहे. तुम्हाला आवडलं असेल तर लाईक करा आणि कमेंट बॉक्सवर सांगा.